विद्यार्थी मित्रांनो, सायन्स प्रोमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आपण मॅथमॅटिक्सचा लिनियर इक्वेशन्स इन टू व्हेरिएबल हा चॅप्टर पाहत आहोत. त्यामध्ये आपण मागच्या लेक्चर पर्यंत ग्रामर्स रूल फिनिश केलेला आहे, त्यासोबत आपण ग्राफ पण फिनिश केले, त्यानंतर आपण सायमल्टेनियस इक्वेशन सुद्धा फिनिश केलेले आहेत. आणि आता आपण त्या पुढचा टॉपिक इक्वेशन्स रिड्युसिबल टू पेअर ऑफ लिनियर इक्वेशन्स इनटू व्हेरिएबल हा टॉपिक पाहणार आहोत. आता यामध्ये नेमकं काय आहे, वेगळा असं एवढं मोठं हेडिंग म्हणजे नेमकं काय आहे ते आपण बघू. एकदम सोपं आहे. इक्वेशन्स रिड्युसिबल टू पेअर ऑफ लिनियर इक्वेशन्स म्हणजे काय, जे दिलेले इक्वेशन्स असतील ते लिनियर इक्वेशन नसतील परंतु ते रिड्युसिबल असतील, त्यांच्यापासून आपण लिनियर इक्वेशन्स बनवू शकतो, हे आपल्याला यामध्ये बघायचं आहे. म्हणजे इथं प्रोसेस काय आहे, तर दिलेलं इक्वेशन हे रिड्युसिबल नसेल, लिनियर इक्वेशन नसेल, ते रिड्युसिबल असेल. म्हणजे दिलेलं इक्वेशन लिनियर इक्वेशन नाही म्हणजे त्याची डिग्री 1 नाही, परंतु त्यापासून आपण लिनियर इक्वेशन बनवू शकतो, त्याला म्हणायचं रिड्युसिबल टू लिनियर इक्वेशन्स. म्हणजे नेमकं कसं हे बघा, मी एक एक्झाम्पल या ठिकाणी घेऊन सांगतो. समजा 5/x प्लस 2/y इज इक्वल टू 7 आणि दुसरं इक्वेशन या ठिकाणी आपल्याला दिलंय 3/x मायनस 1/y इज इक्वल टू समजा 2 आहे. ओके, मग हे जे इक्वेशन्स आहेत हे जर आपण इक्वेशन बारकाईने पाहिले तर आपल्याला असं लक्षात येईल की ह्या इक्वेशन मध्ये x चा पॉवर हा 1 नाही आहे, डिनॉमिनेटरला 1 आहे, पण तो जर आपण वरती आणला तर तो -1 होतो. म्हणजे याचा अर्थ असा की हे लिनियर इक्वेशन नाहीये, दिस इज नॉट अ लिनियर इक्वेशन. बघा, पहिल्या लेक्चर मध्ये मी तुम्हाला एक्झाम्पल घेतलं होतं अशा प्रकारचं, लिनियर इक्वेशन आहे किंवा नाही. आपण पहिली ऍक्टिव्हिटी सगळ्यात सुरुवातीच्या लेक्चर मध्ये ऍक्टिव्हिटी सॉल्व्ह केली होती, त्याच्यामध्ये अशा प्रकारचं इक्वेशन होतं आणि मी तिथे तुम्हाला सांगितलं दिस इज नॉट अ लिनियर इक्वेशन. कारण का, हा एक्स डिनॉमिनेटरला आहे, न्यूमरेटरला आहे का नाही, त्याची पॉवर 1 नाही आहे. ठीक आहे, डिनॉमिनेटरला आहे, डिनॉमिनेटरला 1 जर असेल तर ते वरती आणल्यानंतर ते न्यूमरेटरला -1 होईल, किंवा याने इकडे जर गुणलं याने इकडे जर गुणलं तर x × y होईल. आपल्या लिनियर इक्वेशन मध्ये x × y नसतं आणि म्हणून हे लिनियर इक्वेशन नाहीये. दिस इज नॉट अ लिनियर इक्वेशन, दिस इज नॉट अ लिनियर इक्वेशन. हे लिनियर इक्वेशन नाहीये. आणि मग हे लिनियर इक्वेशन नाही, परंतु इट कॅन बी कन्वर्टेड इनटू लिनियर इक्वेशन्स बाय सबस्टिट्यूटिंग अनदर व्हेरिएबल्स, बट इट कॅन बी कन्वर्टेड इनटू लिनियर इक्वेशन्स. कसं बघा, बट इट कॅन बी कन्वर्टेड इनटू लिनियर इक्वेशन्स. इट कॅन बी कन्वर्टेड इनटू असं म्हणू शकता, किंवा त्यालाच म्हणतात रिड्युसिबल. म्हणजेच काय म्हणायचं, यांना रिड्युसिबल म्हणायचं आहे, रिड्युसिबल. ठीक है, but it can be converted into linear equations, that is it can be reduced to linear equations by substituting other variables. It can be converted into linear equations by substituting other variables. ते कसे बघा, आता या ठिकाणी 5/x आहे, 2/y आहे. हेच इक्वेशन आपण 5 × 1/x लिहू शकतो. हेच इक्वेशन आपल्याला कसं लिहिता येईल बघा, 5 × 1/x प्लस हे कसं लिहिता येईल 2 × 1/y बरोबर 7. हे इक्वेशन आहे ते आपण अशा प्रकारे लिहिलं. आणि हे इक्वेशन कसं लिहिता येईल, हे आपल्याला असं लिहिता येईल 3 × 1/x मायनस 1/y किंवा 1 × 1/y इज इक्वल टू 2. आता इथं बघा 1/x 1/y आलंय, इथं 1/x इथं 1/y आलंय. मग यामध्ये 1/x बरोबर आपण त्या ठिकाणी m मानू शकतो आणि 1/y बरोबर त्या ठिकाणी आपण n मानू शकतो. लक्षात आलं, दिसतंय सर्वांना व्यवस्थित? बघा, इट्स अ व्हेरी सिंपल. काय करायचंय, रिड्युसिबल टू म्हणजे काय, 1/x ची व्हॅल्यू 1/y ची व्हॅल्यू वेगळी सबस्टिट्यूट करायची. म्हणजे काय, समजा पुट 1/x इज इक्वल टू m, 1/y इज इक्वल टू n. मग काय होईल, हे इक्वेशन 1 मानलं मी, हे इक्वेशन 1 मानलं, हे इक्वेशन 2 मानलं. मग ही व्हॅल्यू इक्वेशन 1 मध्ये जर टाकली तर काय होईल, 5 × 1/x ला आपण काय म्हणतो m, सो 5m होईल प्लस 2 × 1/y. 1/y काय आहे, n आहे, सो विच इज इक्वल टू 7. ओके,
हां बघा आता हे एक इक्वेशन आपल्याला मिळालं आणि हेच व्हॅल्यू आपण जर इक्वेशन 2 मध्ये टाकलं तर आपल्याला काय मिळतंय बघा 3 × 1/x ची व्हॅल्यू आपण m मांडलेली आहे. सो 3m - 1n इज इक्वल टू 2. हे दुसरं इक्वेशन आपल्याला या ठिकाणी मिळालं. ओके, म्हणजे दिलेलं इक्वेशन हे लिनियर नसेल बट इट कॅन बी कन्वर्टेड इनटू लिनियर इक्वेशन्स बाय सबस्टिट्यूटिंग अदर व्हेरिएबल्स. ओके, आणि त्याला काय म्हणायचं आहे, इक्वेशन्स रिड्युसिबल टू पेअर ऑफ लिनियर इक्वेशन्स इनटू व्हेरिएबल. पेअर म्हणजे असे दोन प्रकारचे इक्वेशन्स आपण बनवू शकतो बाय सबस्टिट्यूटिंग अदर व्हेरिएबल. ओके, दिलेलं इक्वेशन द गिवन इक्वेशन तुम्ही लिहिताना तिथं असेल, द गिवन इक्वेशन इज नॉट लिनियर इक्वेशन बट इट कॅन बी रिड्युसिबल टू लिनियर इक्वेशन्स बाय सबस्टिट्यूटिंग अदर व्हेरिएबल्स. मग आता हे सॉल्व्ह करण्याची कशी मेथड आहे, हे सॉल्व्ह करण्यासाठी काय फ्लो चार्ट आहे आपल्याला, तर मी तुम्हाला तो शॉर्टकटमध्ये थोडक्यात सांगतो. तुम्ही व्यवस्थित तो बघा आणि त्यानुसार आपण एक्झाम्पल पण सॉल्व्ह करू आणि आपल्याला बोर्डाच्या बुकमध्ये काही ऍक्टिव्हिटी दिल्यात त्या ऍक्टिव्हिटी सुद्धा आपण बघूयात. ठीक आहे, काय करायचं सुरुवातीला एकदम सोपं आहे बघा. सुरुवातीला दिलेले की इक्वेशन्स आहेत तसे लिहायचे, तरी काय मी फ्लो चार्ट मध्ये लिहून देत नाही, डायरेक्टली सांगतो. ठीक आहे, देन पुट required variables then put required variables for linear equations. Put required variables for linear equations. Put required variables for linear equations. जसं आपण इथं फॉर एक्झाम्पल इथं काय केलं आपण 1/x इज इक्वल टू m आणि 1/y इज इक्वल टू n मानलं आणि हे व्हेरिएबल सबस्टिट्यूट केले. व्हेरिएबल सबस्टिट्यूट केल्यानंतर ना रिड्यूस इट टू लिनियर इक्वेशन्स. ओके, नंतर त्यांच्यापासून इक्वेशन्स बनवा. ठीक आहे, हे लिहिण्याची आवश्यकता नाही पण मी सांगतोय तुम्हाला. पुट required variables and then reduce it to linear equations, then solve that linear equations. Flow chart म्हणजे काय, स्टेप कशा आहेत त्या. solve that linear equations, then again किंवा रिगेन आपण त्याला म्हणू, रिगेन original equations and put values of calculated solutions. ठीक आहे, आणि त्यानंतर मग त्याच्यावरून तुम्ही x and y कॅल्क्युलेट करायचं आणि त्यानंतर काय लिहा, फाइंड आउट व्हॅल्यूज ऑफ x and y. फाइंड आउट व्हॅल्यू ऑफ रिक्वायर्ड व्हेरिएबल दॅट इज x and y. म्हणजे सुरुवातीला काय करायचं आहे, तुम्ही त्या इक्वेशनला नवीन इक्वेशन मध्ये बनवायचं, लिनियर इक्वेशन मध्ये बनवायचं. त्यानंतर ते दोन लिनियर इक्वेशन नवीन आलेले जे m आणि n मध्ये आपल्याला मिळाले ते सॉल्व्ह करायचे आणि ते सॉल्व्ह केल्यानंतर त्यांची जी काय व्हॅल्यू आली m आणि n ची ती पुन्हा x आणि y च्या फॉर्म मध्ये लिहायची, ती सॉल्व्ह करायची आणि x आणि y चं उत्तर त्या ठिकाणी कॅल्क्युलेट करायचं. अशा प्रकारे प्रोसेस आहे. बघा मी पुन्हा सांगतो थेरॉटिकली. 1 नंबरला व्हेरिएबल माना, व्हेरिएबल मांडल्यानंतर सॉल्व फॉर m आणि n. हे m आणि n साठी सॉल्व करा. देन पुट m इज इक्वल टू रिक्वायर्ड लिनियर एक्सप्रेशन. पुट m and n values in x and y. दुसऱ्या भाषेत सांगतोय, in x and y and find value of x and y. हे अशा प्रकारचे सिंपल प्रोसेस आपल्याला वापरायची. आता हेच आपण ऍक्च्युअल कसं वापरायचं हे एक्झाम्पल मध्ये बघू, पण त्यापूर्वी आपल्या ज्या काही टेक्स्ट बुक आहे, आपलं जे काही टेक्स्ट बुक्स आहे त्याच्यामध्ये जे काही ऍक्टिव्हिटी दिली ती आपण सॉल्व्ह करूयात. होप सो तुम्हाला इथपर्यंत समजलं असेल. त्याची फक्त एवढी डेफिनेशन म्हणा आणि थोडक्यात लिहून घ्या. फॉर एक्झाम्पल म्हणून हे 2 एक्झाम्पल त्या ठिकाणी तुम्ही मेन्शन करा, म्हणजे तुम्हाला आयडिया क्लिअर होऊन जाईल आणि आपण एक्झाम्पल जास्त सॉल्व्ह केले की जास्त डिटेलमध्ये समजेल. ठीक आहे, राईट ऑन दिस फर्स्ट. विद्यार्थी मित्रांनो, आता या ठिकाणी जे काही ऍक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे ते ऍक्टिव्हिटी आपण सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करूयात. बघा ऍक्टिव्हिटी खूप सोपी आहे, परंतु तुम्हाला ते जमणं खूप गरजेचं आहे.
आपल्याला क्वेश्चनमध्ये काय म्हटलंय, कंप्लीट द फॉलोइंग टेबल. हे जे ॲक्टिव्हिटी मी या ठिकाणी लिहिली ते तुमचे पेज नंबर 16 वरचे आहे टेक्स्ट बुकमध्ये. ठीक आहे. कंप्लीट द फॉलोइंग टेबल काय विचारलंय बघा, इक्वेशन्स एका बाजूला दिलेत, मग ते नंबर ऑफ व्हेरिएबल्स आपल्याला विचारलेत आणि ते लिनियर आहे किंवा नाही, वेदर लिनियर ऑर नॉट असं आपल्याला तिथं मेन्शन करायचं आहे. लिनियर असेल तर लिनियर, नसेल तर नॉट लिनियर, एवढंच आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. ठीक आहे, लक्षात आलं सर्वांच्या. आता बघा 3/x - 4/y अपॉन x आहे अपॉन y आहे, क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं x × y येणार आहे. म्हणजे या ठिकाणी हे लिनियर इक्वेशन असू शकत नाही. मी तुम्हाला सांगितलं होतं x ची पॉवर आणि y ची पॉवर 1 पाहिजे, परंतु त्यांच्यामध्ये मल्टिप्लिकेशन नको, म्हणजे हे लिनियर इक्वेशन असू शकत नाही. 3/x 4/y म्हणजे व्हेरिएबल किती येतं, x आणि y. हे नंबर ऑफ व्हेरिएबल झाले 2. नंबर ऑफ व्हेरिएबल किती झाले, 2 झाले. पण हे लिनियर आहे का, तर नाही आहे, कारण x ने इकडे मल्टिप्लाय करा, x y चं क्रॉस मल्टिप्लिकेशन केलं x × y येणार आहे. म्हणजे दिस इज नॉट अ लिनियर इक्वेशन, नॉट अ लिनियर, दिस इज नॉट अ लिनियर. ठीक आहे. आता या ठिकाणी पण बघा x आणि y असे 2 व्हेरिएबल आहेत, x आणि y 2च व्हेरिएबल आहेत. ठीक आहे. परंतु पुन्हा एकदा आपल्याला डिनॉमिनेटरला दिलेल्या व्हॅल्यू आहेत, म्हणजे पुन्हा x ने इकडे गुणायचं, y ने इकडे गुणायचं, पुन्हा त्यांची पॉवर बदलणार, म्हणजे अपॉन असतील डिनॉमिनेटरला असतील तर ते लिनियर असू शकत नाहीत. म्हणून नॉट लिनियर म्हटलं तरी चालेल, नॉट लिनियर. ठीक आहे, नॉट अ लिनियर म्हणा किंवा नॉट लिनियर म्हणा चालतंय. या ठिकाणी सुद्धा 7/2x + 1 13/y + 2 इथं डिनॉमिनेटरला x चं पॉवर 1 आहे, इथं y चं पॉवर 1 आहे. परंतु ज्यावेळेस आपण y + 2 इकडे गुणू आणि 2x + 1 इकडे गुणूयात त्यावेळेस x × y होणार. x × y म्हटलं की x ची पॉवर 1 y ची पॉवर 1 पॉवर 2 होईल. आणि म्हणून याच्यामध्ये हे सुद्धा लिनियर इक्वेशन नाही, नॉट लिनियर. ठीक आहे. आणि व्हेरिएबल किती आहेत, x आणि y असे 2च व्हेरिएबल आहेत. सो नंबर ऑफ व्हेरिएबल्स आर 2. नंबर ऑफ व्हेरिएबल्स आर 2. आता ह्या ॲक्टिव्हिटीमध्ये हे एक्झाम्पल शेवटचं आहे बघा, ह्या ॲक्टिव्हिटीमधलं शेवटचं 14/x + y 3/x - y. हे x - y, x + y आणि x - y असे 2 व्हेरिएबल आलेत, परंतु ते डिनॉमिनेटरला आहेत. मग नंबर ऑफ व्हेरिएबल किती आहेत आणि वेदर इट इज लिनियर ऑर नॉट हे तुम्ही लिहा स्वतः, आणि तुमचं उत्तर हे कमेंट बॉक्समध्ये पण लिहा, जेणेकरून मलाही समजेल की तुम्हाला ही ॲक्टिव्हिटी समजली का नाही. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक पण करत चला. ठीक आहे. ओके, आता आपण पुढची ॲक्टिव्हिटी किंवा एक्झाम्पल सॉल्व करूया. ठीक आहे. आपल्याला पुढची ॲक्टिव्हिटीज दिली आहे, पण त्याच्यामध्ये डायरेक्टली ॲज अ एक्झाम्पल म्हणून आपण ते सॉल्व करूयात, जेणेकरून तुमच्या ते लक्षात येईल. अगोदर हे व्यवस्थित नोट करा. ठीक आहे. विद्यार्थी मित्रांनो, आता पुढचा क्वेश्चन हे आपल्याला बोर्डाच्या पुस्तकामध्ये ॲज ॲक्टिव्हिटी म्हणून दिलेलं आहे. 19 पेज नंबरवरती असेल. तुम्ही बोर्डाचं पुस्तक जर उघडलं तर हे तुम्हाला ॲज ॲक्टिव्हिटी म्हणून दिसेल, परंतु या ठिकाणी आपण डायरेक्ट एक्झाम्पल म्हणून सॉल्व करूयात, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की काय प्रोसेस असते. ठीक आहे. बघा काय म्हटलंय आपल्याला, टू सॉल्व, त्या ॲक्टिव्हिटीमध्ये म्हटलंय टू सॉल्व द फॉलोइंग एक्झाम्पल, आणि अशा प्रकारची ॲक्टिव्हिटी आपल्याला दिलेली आहे. ठीक आहे. मग आता एकदम सोपं आहे, मी सगळ्यात पहिल्यांदा समजून सांगतो, व्यवस्थित ऐका, व्हिडिओ पूर्ण ऐकून घ्या आणि त्यानंतर ना तुम्ही स्वतः प्रयत्न करा, 100% तुम्हाला सॉल्व होईल. ठीक आहे. बघा आता 5/x - 1 + 1/y - 2 = 2 आणि 6/x - 1 - 3/y - 2 = 1. आता हे इक्वेशन्स आपल्याला सॉल्व करायचे आणि हे सॉल्व करण्यासाठी मग आपण काय करणार, तर सिम्पली सुरुवातीला हे लिनियर इक्वेशन्स नाहीत आणि म्हणून सबस्टिट्यूशन करणार. आता लिहिताना तुम्ही पुस्तकामध्ये कसं लिहायचं असतं, नोटबुकमध्ये सॉरी आपल्या, तर सिम्पली गिवन इक्वेशन्स आर, हे इक्वेशन्स लिहायचे आणि त्यापुढे सॉल्व करायचं. परंतु जागेभाऊ मी डायरेक्टली सॉल्व करण्याचा प्रयत्न करतो आहे, व्यवस्थित लक्ष द्या. मग आपण काय करूयात, पुट काय इथं 5/x - y आहे, 1/y - 2 आहे, इथं 6/x - y 1 आहे आणि y - 2 आहे. मग 1 जर आपण x - 1 मानलं, 1/x - 1 बरोबर m मानलं आणि या ठिकाणी 1/y - 2 बरोबर जर n मानलं, तर हे इक्वेशन्स आपण रिड्यूस करू शकतो लिनियर इक्वेशन मध्ये, आणि देअरफॉर वी गेट काय मिळतंय बघा बरं आपल्याला. हे मानल्यानंतर 5/x - 1 आहे, सो 5m मिळेल, 5m प्लस
1/y-2 हे n मानलंय, हे n मिळेल इज इक्वल टू 2. सपोज दिस इज अवर इक्वेशन फर्स्ट. तुम्ही जर याला इक्वेशन 1 आणि 2 म्हटलं असेल तर इथं 3 आणि 4 म्हणा. ओके, वी गेट. ओके, अँड दुसरं कोणतं मिळू शकतं? 6m. इथं मायनस आहे म्हणून इथं मायनस लिहिलं. 1/y-2 ची व्हॅल्यू किती आहे? n आहे. सो 3n इज इक्वल टू 1. सपोज दिस इज इक्वेशन 2. ओके, हे आपण सबस्टिट्यूशन केलं. आता आपल्याला हे दोन सॉल्व्ह करणं टास्क आहे आणि हे दोन सॉल्व्ह केल्यानंतर पुन्हा x आणि y ची व्हॅल्यू काढणं आपल्याला गरजेचं आहे. आणि मग हे दोन कसे सॉल्व्ह करणार? तर यासाठी तुम्ही क्रॅमर्स रूल वापरू शकता, सायमल्टेनियस इक्वेशन करू शकता किंवा ग्राफ सुद्धा काढू शकता. इट इज कम्प्लिटली युअर चॉईस. परंतु मला वाटतं मी या ठिकाणी हे जे एक्झाम्पल आपल्याला दिसत आहे हे एक्झाम्पल क्रॅमर्स रूलनं सॉल्व्ह करतो. ठीक आहे. हां, वी हॅव d इज इक्वल टू, एकदम सोपं असतं. क्रॅमर्स रूल चुकण्याची शक्यता खूप कमी असते, त्यामुळे शक्यतो सोपे जर कोएफिशियंट असतील तर क्रॅमर्स रूल वापरायचं. सायमल्टेनियसली सॉल्व्ह केलं तरी चालेल, काय प्रॉब्लेम नाही. मग d इज इक्वल टू काय येईल बघा? 5 1 6 - 3. ओके, ज्याला क्रॅमर्स रूल अवघड वाटतो त्याने वेगळ्या मेथडने करा. ठीक आहे. सो 5 × -3 -6 × 1. ओके, मग हे होईल -15 -6 म्हणजे -21 मिळालं. मायनस किती मिळालं? 21. आणि आता पुढे dm आणि dn काढावे लागतील. सो dm बरोबर फक्त काय करतो आपण? 5 स्टेप प्रोसेस असते. या जे mचे कोएफिशियंट आहेत, हा जो कॉलम आहे त्या ठिकाणी आपण कॉन्स्टंटच्या व्हॅल्यू देतो 2 आणि 1. सो इथं काय येईल बघा? 2 1 आणि पुढे 1 - 3 आहे तसेच, 1 - 3 आहे तसेच. मग पुढे बघा dm बरोबर 2 × -3 हे -6 येतील, -1 × 1 हे 1 येईल. सो उत्तर आलं -7. dm इज इक्वल टू अँड dn इज इक्वल टू, त्या ठिकाणी आपण काय करतो? वायचे जे काही कोएफिशियंट आहेत त्या वायच्या कोएफिशियंटच्या जागेवर किंमत टाकतो. सो 1 - 3 याच्याऐवजी 2 1 लिहिणार आपण. 2 1 आणि 5 आणि 6 आहे तसेच. सो हिअर 5 and 6. सो dn इज इक्वल टू काय मिळालं? 5 × 1 इज 5 -6 × 2 इज 12. सो dn बरोबर 5 - 12 इट इज -7. ओके, dm ची व्हॅल्यू मिळाली, dn ची व्हॅल्यू पण मिळाली आणि d ची सुद्धा व्हॅल्यू आपल्याकडे आहे. सो अकॉर्डिंग टू क्रॅमर्स रूल, ठीक आहे. अकॉर्डिंग टू क्रॅमर्स रूल m इज इक्वल टू dn अपॉन d आणि n इज इक्वल टू dn अपॉन d. इथं dm अपॉन d, इथं dn अपॉन d. सो काय मिळत आहेत m आणि n च्या व्हॅल्यू बघा? एकदम सोपं. therefore m इज इक्वल टू dm ची व्हॅल्यू किती? dm इट इज -7 आणि d ची व्हॅल्यू किती आहे? 21 सॉरी. सो हे मायनस बिकेम ए प्लस. 7 3 = 21 हे मिळालं आपल्याला 1/3. सो m इज इक्वल टू 1/3 and n is equal to dn upon d. so dn upon d, dn किती आहे? dn -7 upon d किती आहे? पुन्हा -21. सो मायनस बिकेम ए प्लस. 7 3 = 21. सो 1/3 मिळालं हे सुद्धा. ठीक आहे, म्हणजे m ची व्हॅल्यू 1/3, n ची व्हॅल्यू 1/3 मिळालेली आहे. ठीक आहे. आता ऍक्च्युअल व्हॅल्यूज m आणि n च्या वी नो दॅट किंवा वी हॅव म्हणा, काय माहिती आहे आपल्याला? 1/x - y इज इक्वल टू m विच इज इक्वल टू m ची व्हॅल्यू किती मिळाली? 1/3. ओके, म्हणजेच या ठिकाणी 1/x - 1 इज इक्वल टू 1/3. आता दोघांचेही न्यूमरेटर 1 1 आहेत, म्हणजे ह्याने जर इकडे गुणलं आणि ह्याने इकडे गुणलं तर आपण x - 1 बरोबर 3 लिहू शकतो डायरेक्टली. हे बघा 1 ला 1 कॅन्सल, x - 1 बरोबर 3. सो x बरोबर किती मिळेल? 3. हे मायनस इकडे जाऊन प्लस होतं. सो x बरोबर 4. ओके, अँड 1/x - 1 च्या ऐवजी 1/y - 1 इज इक्वल टू n आहे बघा. y - 2 इज इक्वल टू n आहे. 2 इज इक्वल टू n. सो काय उत्तर येत आहे? 1/y - 2 इज इक्वल टू n ची व्हॅल्यू किती आहे? n ची व्हॅल्यू आपण कॅल्क्युलेट केली बघा, या ठिकाणी 3 आहे.
सो 1/3 आहे, सॉरी. सो 1/3, 1 1 कॅन्सल, y - 2 इज इक्वल टू 3, म्हणजेच y इज इक्वल टू किती मिळालं, 3 + 2, म्हणजेच y इज इक्वल टू या ठिकाणी मिळालं 5. Therefore solution is x is equal to 4 and y is equal to 5. तुम्ही हवं तर हे जे एक्झाम्पलचं उत्तर मिळालेलं आहे हे व्हॅल्यू त्या इक्वेशन मध्ये टाकून तुम्ही चेक करू शकता. मी या ठिकाणी तुम्हाला चेक करून दाखवतो. फॉर चेक इक्वेशन 1 मध्ये टाकायचे किंवा ते दिलेलं इक्वेशन आहे त्याच्यामध्ये टाकायात. 5 अपॉन बघा x - 1 आहे, x ची व्हॅल्यू किती 4, सो 4 - 1 प्लस 1 अपॉन y - 2 आहे, सो 5 - 2 इज इक्वल टू 2 येत आहे. आपण चेक करू येत आहे का. सो हे काय होईल बघा, 5 अपॉन 4 - 1 इट इज 3 प्लस 1 अपॉन 5 - 2 इट इज ऑल्सो 3 विच इज इक्वल टू 2. दोघांचा डिनॉमिनेटर 3 आहे, सो 5 + 1 हे आलं 5 + 1 6 अपॉन 3 इज इक्वल टू 2. 3 2 6 म्हणजे 2 इज इक्वल टू 2 आलं. म्हणजे आपल्या ज्या काय व्हॅल्यू आलेल्या आहेत त्या करेक्ट आहेत. ठीक आहे, हे चेक परीक्षेला तुम्ही लिहिण्याची आवश्यकता नाहीये. होप सो तुम्हाला सगळ्यांना ही ॲक्टिव्हिटी लक्षात आली असेल आणि अशा प्रकारचे असंख्य एक्झाम्पल आपण पुढच्या लेक्चरला सॉल्व्ह करूयात. हे फक्त व्यवस्थित समजून घ्या आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डेली अभ्यास करत चला. कालच्या पेपरला जसा तुम्ही रिस्पॉन्स दिला सेम त्याच प्रकारचा रिस्पॉन्स इथून पुढच्या सगळ्या पेपरला तुम्ही द्यावं असं मला वाटतं, किंबहुना त्यापेक्षा जास्त मार्क तुम्हाला मिळाला पाहिजे. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूयात. ठीक आहे, सगळ्यांनी स्वतःची आणि आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. खूप पॅन्डेमिक सिच्युएशन आहे आणि ह्या सिच्युएशनमध्ये स्वतःसोबत आपल्या घरच्यांनाही सांभाळणं आपली जबाबदारी आहे. ओके, लक्षात आलं. आणि बिना कामाचं म्हणजे काही कामा निमित्तच फक्त बाहेर जा, बिना कामाचं बाहेर फिरू नका. ठीक आहे, आपण या ठिकाणी थांबूयात. थँक्यू.